प्रेक्षकांक नमस्कार। इष्टानो भलायकीच्या मॉडर्न युगातल्या कार्यावळीन तुमका उर्बेभरीत येवकार। मॉडर्न होमिओपॅथीच्या खाशेल्या कार्यावळींनी तुम्ही ब्रेस्ट कॅन्सर, किडनी फेल्युअर, काळजाचे दुयेस या गंभीर दुयेसाविषयी माहिती जाणून घेतली। तसेच मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार कसे योग्य आसा हे तुम्ही पळयले। तसेच पीडितांचे अनुभव तुम्ही ऐकले। मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने सरांनी क्युरेटिव्ह लाइन ऑफ ट्रीटमेंटावरवी या दुयेतींच्या जीवितान नॉर्मल्सी कशी हाडली ते पळोवन मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांची तुमका खात्री पटली आसतली। भलायकीचे मॉडर्न युग ह्या कार्यावळीवरवी खर दुयेसा संदर्भात तुमच्या गोय राज्यात जागृताय वाढत आसा। आमका मोठ्या प्रमाणात मिळिल्ल्या तुमच्या प्रतिसादाक लागून हे सिद्ध जाता। देखून भलायकीची काळजी घेवपी ही कार्यावळ आम्ही फुडें सुरू दवरता। आज तुमका मॉडर्न होमिओपॅथीचे डॉक्टर विजय कुमार माने कॅन्सर ह्या भयानक आणि खर दुयेसाविषयी मार्गदर्शन करतले। कॅन्सरा खातीर जगान मरण येवप्यांची संख्या नेटान वाढत आसा। अशा वेळार ह्या दुयेसाविषयी जागरूक आसप खूप महत्वाचे। कॅन्सर म्हणजे नक्की कितें? मनशाक कितल्या प्रकारचे कॅन्सर जावपाक शकता? कॅन्सर कित्याक लागून जाता? हे दुयेस कशे डिटेक्ट जावपाक शकता? ताचेर मात करपाक नक्की कितें करप गरजेचे? कॅन्सर दुयेतीविषयी कसली काळजी घेवपाची गरज आसता? मॉडर्न होमिओपॅथीच्या खासा उपचार पद्धतीन दुयेतींक कसलो फायदो जाता? या सारकिल्या तशेंच तुमच्या मनात येवपी हेर प्रश्नांच्यो जापो तुमकां ह्या कार्यावळीन मेळटल्यो। ही कार्यावळ म्हणजे समाजाची एका तरेन आरोग्यदायी सेवा म्हणल्यार चुकीचे थारचे ना। डॉक्टर विजय कुमार माने सरांच्या महत्वपूर्ण संशोधना खातीर कॅन्सराकडेन कशे तरेन समर्थपणान तोंड दिवंक शकता हे दुयेतींच्या प्रत्यक्ष अनुभवांतल्यान तुमकां हांगा कळटले। या दुयेसाबद्दल खूपशे गैरसमजे आसात, पण ते पयस करपाचो यत्न आमी हांगा करता। तुमचो दर एक दुबाव पयस करपा खातीर ही कार्यावळ मॉडर्न होमिओपॅथीच्या यशस्वी उपचारांची माहिती दिता। तर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग। इष्टानो, ह्या कार्यावळीवरवी जावपी जागृताय तुम्ही समाजान हेरांकडेन पावोवची अशें आमी तुमकां आवाहन करता। एके भशेन हे आमचे सगळ्यांचे सामाजिक कर्तव्य। तेन्ना लक्ष दियात आणि ऐकयात मॉडर्न होमिओपॅथीची खासा कार्यावळ भलायकीचे मॉडर्न युग। मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा, तिचं आरोग्य म्हणूनच महत्त्वाचं। परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे। त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे। आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं। मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाइन ऑफ ट्रीटमेंट। वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक उपचार पद्धती विकसित होत असताना रोगाच्या मुळावर इलाज आणि पर्सन ॲज अ होल या मूळ तत्वांमुळे होमिओपॅथी आज आपलं स्थान भक्कमपणे टिकून आहे। जगभरामध्ये आज होमिओपॅथी क्षेत्रात तज्ञ संशोधक आपल्या संशोधन आणि अनुभवाद्वारे एकीकडे अनेक दुर्धर व्याधीतून असंख्य रुग्णांना रोगमुक्त करून त्यांना सामान्य आणि आरोग्यपूर्ण आयुष्य जगण्यात मदत करत आहेत, तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणात होमिओपॅथीबद्दल जनजागृतीही करत आहेत। होमिओपॅथी विश्वातील असंच एक व्यक्तिमत्व मॉडर्न होमिओपॅथीचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विजय कुमार माने। दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणं, त्यांना रोगमुक्त करून एक आनंदी आणि सामान्य आयुष्य प्राप्त करून देणं हेच ध्येय बाळगून गेली 22 वर्ष अथक संशोधन आणि रुग्णांवर यशस्वी उपचार करत आहेत। त्यासोबतच पारंपरिक उपचार पद्धतीने दुर्धर मानलेल्या विविध जीवघेण्या आजारांवर अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून मॉडर्न होमिओपॅथीची क्युरेटिव्ह लाइन ऑफ ट्रीटमेंट ही अत्यंत साधी आणि सोपी परंतु दुर्धर व्याधींपासून मुक्ती देणारी उपचार पद्धती निर्माण झाली। कॅन्सर, किडनी फेल्युअर, लिव्हर सिरोसिस, मधुमेह, अस्थमा, अस्थिरोग या आणि इतर अनेक दुर्धर आजारांवरील डॉक्टर विजय कुमार माने यांचं संशोधन आणि त्या संशोधनावर आधारित औषधांची निर्मिती मॉडर्न होमिओपॅथीमध्ये होत असते। रुग्णांना सहजपणे घेता येतील अशी औषधांची किट, लिक्विड आणि ग्लोब्युल्स निर्मिली जातात
आणि ती हाताळण्यासही अत्यंत सोपी असतात. नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटनं कशा प्रकारे रुग्णांना फायदा होतोय, कशा प्रकारे दुर्धर रोग आणि आजार बरे होत आहेत, या सगळ्याविषयी आपण चर्चा करत असतो ते आपल्या या विशेष कार्यक्रमामध्ये आरोग्याचं मॉडर्न युगमध्ये. गेल्या भागांपासून आपण कॅन्सर याविषयी चर्चा करतोय. याविषयी डॉक्टरांकडून माहिती जाणून याही भागात घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्याकडे मार्गदर्शन करायला आलेले आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने सर. कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत. नमस्कार. गेल्या भागामध्ये आपण रुग्णाचा अनुभवही ऐकला होता आणि कशा प्रकारे ही केस आपण हँडल केली होती तेही पाहिली होती. प्रेक्षकांच्या लक्षात आलं असेल, जसं तुम्ही म्हणालात तसं, की आपण मॉडर्न होमिओपॅथीच्या द्वारे, या औषध उपचार पद्धतीच्या द्वारे हा जो रोग आहे, कॅन्सरसारखा दुर्धर रोग आपण म्हणतो, तो समूळ नष्ट करतोय आणि त्याचे रिझल्ट्स आपल्याला पुरावा दाखल आपण देतोय आणि त्याच्यातनं लक्ष देत आहे की कशा प्रकारे आपण ह्याच्यावर मात करतोय. तर आपण असे अनेक अनुभव आपण पाहणारच आहोत, त्याविषयी आपण बोलणारच आहोत. परंतु त्याआधी मला तुम्हाला विचारायचं आहे की अशा प्रकारे जेव्हा पेशंट तुमच्याकडे येतात आणि आपण जसं बघतोय की त्याचे कॉम्प्लिकेशन झालेले असतात किंवा सेकंडरीज असतात, तर अशा वेळेला ज्या स्त्रिया येतात तेव्हा तुम्ही त्यांना सगळ्यात प्रथम नेमकं कशा प्रकारे काउन्सिल करता आणि कशा प्रकारे ही उपचार पद्धती घेण्यासाठी त्यांना तयार करता? पूर्वीच्या पेशंटचे जे अनुभव आहेत ते अनुभवच लोकांना काउन्सिल करतात. अच्छा. अशा प्रकारचे आजार आमच्याकडनं एकतर आपण त्यांना लाईफ एक्सपेक्टन्सी वाढवतो किंवा त्यांना बरं करतो. हे ज्यावेळेला रुग्ण बघतो त्यावेळेला रुग्णाचा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड तयार होतो की ही ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. आज आमच्याकडे अनेक पेशंट आहेत, त्यांचे रिपोर्ट्स आहेत आणि पेशंट आणि रिपोर्ट्स वरून आपल्याला असं लक्षात येतं की कॅन्सर झपाट्यानं कमी येतो आणि तो बरा होऊ शकतो. रुग्ण जर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आमच्याकडे आला, आजार झाल्या तर त्याला बरं व्हायला फारसा वेळ लागत नाही. लवकर रिपोर्टमध्ये सुधारणा येते. जनरली अशा वेळेला आम्ही दर 3 महिन्याला रिपोर्ट काढतो आणि बघतो की प्रोग्नोसिस कशा प्रकारे आहे आणि पहिल्या 3 महिन्याच्या रिपोर्टमध्ये आपल्याला चांगला प्रोग्नोसिस दिसून येतो. असं बऱ्याचशाच केसेसमध्ये आपल्याला दिसून आलेलं आहे. रुग्ण ज्या वेळेला लेट स्टेजेसमध्ये येतो की ज्या वेळेला त्याच्या मेंदूमध्ये आजार पसरलेला आहे किंवा फुफ्फुसामध्ये पसरलेला आहे किंवा लिव्हरमध्ये पसरलेला आहे किंवा बोनमध्ये पसरलेला आहे, त्यावेळेला सुद्धा जनरली 2 ते 3 महिन्यामध्ये लाक्षणिक फरक हा दिसून येतो. सिम्पटमॅटिक इम्प्रूव्हमेंट दिसून येते. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे सिम्पटमॅटिक इम्प्रूव्हमेंट ही आजार कमी आल्यानंतर दिसून येते. या संदर्भात मला म्हणजे ही तर केस आपण बोलू, अशी एक केस आमच्याकडे आहे अंडर ट्रीटमेंट की जिला गेले 3 ते 4 वर्ष कन्व्हेन्शनल उपचार पद्धती चालू आहे, जिच्या मेंदूमध्ये आजार पसरलेला आहे आणि आमच्याकडे ज्यावेळेला पेशंट आली त्यावेळेला ती बेड रिडन होती. ती मुंबईमधलीच पेशंट आहे. एका बाजूला पॅरालिसिस झालेला होता, उठून बसू शकत नव्हती, चालू शकत नव्हती. अशा केसमध्ये सुद्धा 2 महिन्यानंतर त्या स्त्रीचा पॅरालिसिस गेला, ती उठून बसायला लागली, जेवण करायला लागली आणि बाहेर फिरायला लागली. आज तिला मी क्वालिटी ऑफ लाईफ दिलेला आहे. म्हणजे ज्या स्त्रीला ॲलोपॅथीच्या कन्व्हेन्शनल ट्रीटमेंटच्या डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की 1-2 महिन्याचीच पेशंट आहे, इथून पुढे आता ती जगणार नाही कारण मेंदूमध्ये एक्सटेन्सिव्ह डिसीज आहे. अशा रुग्णांमध्ये सुद्धा आपण क्वालिटी ऑफ लाईफ आणि लाईफ एक्सपेक्टन्सी जास्तीत जास्त चांगलं लाईफ हे लोकांना देऊ शकतो. नक्कीच. तुम्ही जसं आता उल्लेख केला त्याप्रमाणे बऱ्याच वेळेला काय होतं की अशा प्रकारे दुर्धर आजार म्हटल्यानंतर आणि ॲक्यूट जेव्हा हा आजार असतो त्यावेळेला कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीकडे रुग्ण जाणं स्वाभाविक आहे. आणि मग अशा वेळेला अशा प्रकारचे जे रुग्ण असतात की जिथे ट्रीट होऊ शकत नाही, म्हणजे जिथे कन्व्हेन्शनल उपचार पद्धती संपते तिथे आपली उपचार पद्धती कामी येते किंवा सुरू होते असं म्हणायला हरकत नाही. तर मग बऱ्याच वेळेला हे पेशंट सगळीकडे जाऊन अशा प्रकारच्या उपचार पद्धती घेऊन थकून भागून तुमच्याकडे आलेले असतात, तेव्हा त्यांची मानसिकता पण कुठेतरी बिघडलेली असते. तर मग अशा वेळेला तुम्हाला हे किती आव्हानात्मक ठरतं? रुग्ण ज्यावेळेला आमच्याकडे येतो की ज्या कन्व्हेन्शनल उपचार पद्धती घेतलेली आहे त्यातून काहीही फायदा झालेला नाही, किंबहुना आजार वाढलेला आहे आणि रुग्ण मृत्यूच्या जवळ गेलेला आहे, तरी सुद्धा त्यावेळेला तो रुग्ण आमच्या अशाच प्रकारच्या पूर्वीच्या पेशंटचा अनुभव किंवा जर गरज लागली तर आम्ही त्याला त्या रुग्णाचे रेफरन्सेस, फोन नंबर किंवा पत्ते देऊ शकतो आणि तुम्ही त्यांना भेटून आला तरी चालेल किंवा भेटून रुग्ण येतात आणि मग त्यांना कन्व्हिन्स होतात की हा इथं हे होऊ शकतं. ही सगळ्यात कन्व्हिन्सिंगची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, आमच्या क्लिनिकमध्ये ज्यावेळेला लोकांचे इंटरव्ह्यू बघतात, लोकांचे रिपोर्ट्स बघतात, त्यावेळेला पण त्यांच्या लक्षात येतं की इथं आपल्याला काहीतरी फायदा होऊ शकतो, आपण जास्त जगू शकतो किंवा बरं होऊ शकतो. आणि मग आमची उपचार पद्धती चालू होते. आमच्या उपचार पद्धतीचं वैशिष्ट्य असं आहे की अशा कंडिशनमध्ये सुद्धा, जसं मी आता या जो मेंदूमध्ये प्रसरलेला आजार जो रुग्णाचा अनुभव सांगितला, तरी सुद्धा पहिल्या 1 ते 2 महिन्यामध्ये रुग्णाला सिम्पटमॅटिक इम्प्रूव्हमेंट ही दिसते. अशी अनेक रुग्णांमध्ये दिसलेली आहे. आणि मग रुग्ण अजून जास्त पॉझिटिव्ह होतो की हा आता मला पूर्वीपेक्षा बरं वाटायला लागलंय, माझा पूर्वीचा त्रास कमी व्हायला लागलाय. आणि जर त्रास कमी व्हायला लागलाय तर माझा आजार एकतर नियंत्रित आलेला आहे किंवा तो कमी व्हायला लागलेला आहे.
नक्कीच मला वाटतं जशा प्रकारची उपचार पद्धती तुम्ही म्हणालात तसं की लाईफ एक्सपेक्टन्सीही आपण वाढवतो आणि त्याचबरोबर कुठेतरी सिम्प्टोमॅटिक रिलीफ मिळाल्यामुळे त्यांना तो एक विश्वास बसायला तेवढं इनफ होतं त्यावेळेपुरतं की आपल्याला ह्याच्यामधनं पूर्ण आराम मिळणार आहे हे नक्की आहे. बरोबर. मला वाटतं आपण ब्रेस्ट कॅन्सरविषयी बोलतोच आहोत आणि मी म्हटलं तसं असे अनेक अनुभव आपल्याकडे आहेत तेही आपल्याला जाणून घ्यायचे आहेत, परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा, तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न ओके आमच्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण ब्रेस्ट कॅन्सरविषयी जाणून घेतोय आणि आताही आपण अशाच एका रुग्णाचा अनुभव ऐकणार आहोत. मला पहिला गाठ होती, ते गाठ काढल्याच्या नंतर केमोथेरपी घेतली. केमोथेरपी घेतल्याच्या नंतर मग मध्ये मी काय औषधं चालू होते 2 वर्ष. 2 वर्षामध्ये मला काय जाणवलं नाही, काय नाही. त्याच्यानंतर दम लागायला लागला. दम लागल्याच्या नंतर पाणी काढल्याच्या नंतर मग केमोथेरपी घेतल्या. त्याच्यात मला काहीच फरक वाटला नाही. जास्त त्रास व्हायला लागला. छातीत पाणी होत होता, दम लागत होता, बोलायला पण होत नव्हतं, चालायला पण होत नव्हतं. मला कमजोरी जास्त होती, जेवण पण जायला नव्हतं बिलकुल. मला टी व्हीवरती माहिती मिळाली, डॉक्टर विजयकुमार माने. त्याच्यानंतर मी ते औषध चालू केला. त्याच्यानंतर मला 1 महिन्यानं थोडासा जाणवायला लागला, भूक लागायला लागली. परत थोडा हातापायाला असं जीव नसायचा, ते थोडा मला जाणवायला लागला. त्यांचं होमिओपॅथी चालू केल्याच्यानंतर मला लई चांगला वाटला अगदी. मी रुग्णाचा मुलगा आहे. तर 2008 साली छातीत गाठीचं निदान झालं होतं. त्याच्यानंतर आम्ही 15 दिवस रेडिएशन थेरपी घेतली. त्याच्यानंतर 5 वर्ष औषधं चालू होती. त्यानंतर 2013ला पुन्हा रुग्णाला छातीत पाणी साठलं आणि दम लागायला लागलं. पाणी काढल्यानंतर पुन्हा टेस्ट केले आणि त्याच्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की छातीत गाठ पसरली आहे आणि किमोथेरपी घ्यायला लागेल. मग 6 किमोचे इंजेक्शन घेतले. त्याच्यानंतर पेशंटला खूप त्रास व्हायला लागला म्हणून इंजेक्शन बंद केले आणि औषधं सुरू केली. गेल्या वर्षी डिसेंबर 2015 साली मी टी व्हीवर डॉक्टर विजयकुमार माने मॉडर्न होमिओपॅथी नाव ऐकलं मी आणि जानेवारी 2016पासून होमिओपॅथीचं ट्रीटमेंट सुरू केलं. आणि 1-1.5 महिन्यानंतर पेशंटला फरक जाणवायला लागला. छातीतलं पाणी शाप गेला, गाठी कमी झाले, भूक लागायला लागली, दम पूर्णपणे गेला.
आणि त्यापासून पेशंटची कंडिशन सुधारली. म्हणजे सरांच्या औषधाचा खूप चांगला फरक पडला आहे. आणि मी दुसऱ्या रुग्णांना पण सल्ला देईन की सरांचं औषध घ्यावं. मी 2012मधून नाशिकवरून रिटायर झालो आहे पॅरामिलिटरी फोर्समधून. आल्यानंतर हिची तब्येत थोडी खराब झाली होती आणि हे सर्व सांगितल्यानंतर आम्हाला टी व्हीवरती डॉक्टर विजय माने होमिओपॅथिक त्यांच्याकडे आम्ही मग संपर्क साधला, मुलग्याला पाठवलं आणि मग आम्ही ट्रीटमेंट चालू केलं. तिथपासून त्याला आम्हाला ट्रीटमेंटमधलं काय की साईड इफेक्ट्स काय होत नाही त्या औषधाने. सोपं आहे एकदम. घरगुती पण आम्ही कामं करता सुद्धा औषध ती घेऊ शकते, आम्ही सुद्धा देऊ शकतो. हे सल्ला आम्ही दुसऱ्या रुग्णाला पण आम्ही सांगू शकतो. तर आता आपण पाहिलं की कशा प्रकारे ही संपूर्ण केस होती आणि कशा प्रकारे या रुग्णाला या सगळ्या समस्यांना सामोरं जायला लागलं आणि मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचार पद्धतीनंतर कशा प्रकारे या रुग्णांना या सगळ्यातनं आराम मिळतोय, त्यांची ट्रीटमेंटही अजून चालू आहे. ही संपूर्ण केस कशा प्रकारे होती त्याविषयी आपण डॉक्टरांकडून जाणून घेणारच आहोत, परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 937272800. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा, तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या आमच्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सर, आपण ब्रेकवर जाण्यापूर्वी जसं बघितलं की त्या रुग्णाचा अनुभव ऐकला आणि कशा प्रकारे मॉडर्न होमिओपॅथी उपचार पद्धती सुरू आहे तेही आपण बघितली. ही सगळी केस कशा प्रकारे हँडल आपण केलेली आहे त्याविषयी काय सांगाल? हां, मला रुग्णाची थोडीशी हिस्ट्री सांगायला लागेल. हो हो. ह्या रुग्णाच्या हिस्ट्रीनुसार 2006 मध्ये त्यांना CA ब्रेस्ट असं निदान झालेलं होतं. त्यानंतर त्यांचं ऑपरेशन झालं केमोथेरपी नंतर आणि त्यानंतर त्यांनी हार्मोनल थेरपी घेतलेली आहे 5 वर्ष. 2012 साली पुन्हा त्यांना दम लागायला चालू झालं आणि त्यावेळेला प्लुरल इफ्युजन असं डायग्नोसिस झालं आणि सिटी स्कॅनमध्ये लंग मेट्स म्हणजे फुफ्फुसामध्ये आजार पसरलेला आहे असं दिसून आलं. त्यानंतर त्यांनी परत ओरल केमोथेरपी आणि केमोथेरपी घेतली. 2015 साली पुन्हा रिकरन्स झाला. त्यावेळेला पुन्हा त्यांना दम लागायला चालू झालं. त्यांना पुन्हा प्लुरल इफ्युजन झालेलं असं डायग्नोसिस झालं. त्यावेळेला प्लुरल टॅपिंग करायला लागलं, पाणी काढायला लागलं आणि त्यानंतर पुन्हा त्यांनी केमोथेरपी घेतली. 12 सायकल कंप्लीट केल्यानंतर काही दिवस त्यांना रिलॅप्स मिळाला, आजार कमी वाटला आणि पुन्हा नोव्हेंबर 2015ला आजार पुन्हा झाला, कारण पुन्हा त्रास चालू झाला. 18/11/15ला HRCTचा रिपोर्ट जो आहे तो मी वाचून दाखवतो. प्लुरल इफ्युजन विथ मेटास्टासिस असा मी इन शॉर्ट सांगतो तुम्हाला, असा रिपोर्ट आहे. आणि कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीच्या डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की आता पेशंटला 5-6 महिन्यांचं लाईफ मिळेल, कारण आपण रिपीटेड केमोथेरपी घेतलेली आहे आणि यांचे सगळे उपचार आता संपलेले आहेत. त्यानंतर जानेवारी 16 मध्ये पेशंट आपल्याकडे आला. जानेवारी 16ला आपण उपचार चालू केले. उपचार चालू केल्यानंतर पहिल्या महिन्यामध्ये पेशंटला फरक पडत गेला, त्याचा त्रास कमी झाला, दम लागायचं प्रमाण कमी झालं. ही गोष्ट कंटिन्यू झाली. इन बिटवीन एक ब्रांकोस्कोपी पण आपण केलेली होती त्यावेळेला सुरुवातीला जानेवारीमध्ये.
त्यामध्ये एक्सटेन्सिव्ह कॉम्प्रेशन ऑफ RUL ब्रॉन्कस विथ एंडोब्रॉन्कियल ग्रोथ अँड राईट अप्पर लोब ऑब्स्ट्रक्शन बाय ट्युमर. ब्रॉन्कसचं ऑब्स्ट्रक्शन झालेलं आहे असा रिपोर्ट होता. ट्रीटमेंट कंटिन्यू झाल्यानंतर पेशंटला बरं वाटायला लागलं. मग बरं वाटायल्यावर आपण असा डिसिजन घेतला की 3 महिन्यानंतर आपण पेशंटचं CT स्कॅनचा रिपोर्ट काढून बघू. कारण पेशंट आता हिंडायला फिरायला लागलेला आहे, दम लागायचं कमी झालेलं आहे, झोप कमी झालेली आहे, जेवण खाणं व्यवस्थित झालेलं आहे पेशंटचं. म्हणजे क्लिनिकल इम्प्रुव्हमेंट, सिम्पटोमॅटिक इम्प्रुव्हमेंट चांगली आहे, इम्प्रुव्हमेंट चांगली आहे. मग आपण काय केलं की 31/4/16ला त्याचा CT स्कॅन काढला. त्यामध्ये असं दिसलं की पूर्वीपेक्षा आजार हा कमी झालेला आणि अजून ट्रीटमेंट कंटिन्यू केलेली आहे आपण. मग याच्यावरून असं सिद्ध होतंय की इतक्या क्रिटिकल कंडिशनमध्ये असताना इतक्या वेळेला रिपीटेडली केमोथेरपी, ओरल केमोथेरपी घेऊन रिकरन्स इतक्या रिपीटेडली झालेला आहे, अशा केसेसमध्ये सुद्धा आपण रुग्णाला सिम्पटोमॅटिक रिलीफ देतो किंवा त्याला बरं व्हायच्या दिशेनं घेऊन जाऊ शकतो आणि त्याचं लाईफ एक्सपेक्टन्सी ही वाढवू शकतो. नक्कीच क्वालिटी ऑफ लाईफ पण आपण त्याला चांगलं देऊ शकतो. हे या केसवरून सिद्ध होतं. नक्की. मला वाटतं आपण मॉडर्न होमिओपॅथीचे जे उपचार केलेले आहेत आणि ते आत्ताही सुरू आहेत आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही म्हणालात तसं की सिम्पटोमॅटिक रिलीफ आता पूर्णपणे मिळालेला आहे आणि जो रोग आहे किंवा जो हा दुर्धर आजार आहे तो बरा होण्याच्या दृष्टिकोनातून आता त्यांनी पावलं उचललेत. मला तुम्हाला हे विचारायचं आहे की आपण ब्रेस्ट कॅन्सरचा विषय जेव्हापासून सुरू केला तेव्हापासून आपण हे बघतोय की ब्रेस्ट कॅन्सर झाल्यानंतर तिथल्याच एरियापुरता किंवा स्तनापुरता मर्यादित न राहता तो सगळीकडे पसरल्यासारखा म्हणजे कॉम्प्लिकेशन झाल्याचे आढळून येतात. कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये बऱ्याच वेळेला सर्जरी करून जो ज्या स्तनाला झालेला आहे हा आजार तो स्तन काढून टाकला जातो. तसा उपचार केल्यानंतर सुद्धा रिकरन्स अशा प्रकारचा आढळून येतो. मी सांगितलं की कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये आजार दाबून टाकला जातो. एक्झॅक्टली. एका जागेचा आजार दाबला की तो दुसऱ्या जागी पसरणार. फिजिक्सचा लॉ आहे ऍक्शन अँड रिॲक्शनचा. जितक्या जोराची आपण ऍक्शन करू तितक्या जोराची इक्वल अँड अपोजिट त्याची रिॲक्शन होणार. हीच पद्धत आहे. एकदा आजार दाबला तो 2 ठिकाणी पसरणार, 2 वेळेला दाबला तो 4 ठिकाणी पसरणार. म्हणजे ही पसरायची प्रोसेस ही कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये आहे. त्यामुळे तिथं आजार बरा होत नाही. आपल्या उपचार पद्धतीमध्ये आजार आपण दाबून टाकत नाही तर आजार आपण मुळापासून बरा करायचा प्रयत्न करतो. हा दोन्ही गोष्टींमध्ये फरक आहे. त्यामुळे आपल्या उपचार पद्धतीनंतर आजार पुन्हा पुन्हा पसरलेला आहे हे नाही दिसून येत ना. आणि जर रुग्ण सुरुवातीलाच आला तर प्रायमरी साईट म्हणजे जो प्रायमरी आजार आहे तो जातो आणि पुन्हा तिथं रिकरन्स झालेलं काही दिसून येत नाही. पुढे अजून आपण तशा केसेस बघणार आहोत. नक्की नक्की. सर आपण जसं म्हणतोय की आता हा जरा कॉम्प्लिकेशनचा भाग तर अशा वेळेला अशा प्रकारचे जे रुग्ण येतात तेव्हा त्यांना अशा प्रकारे लक्षणं तर दिसतच असतात परंतु अदरवाईज त्यांना कुठल्या प्रकारच्या समस्या असतात किंवा कुठल्या प्रकारचे त्रास असतात म्हणजे अशा प्रकारे आपण कशावर कॉन्सन्ट्रेट जर का करायचं म्हटलं लक्षणांवरती तर ती कशा प्रकारे त्यांनी करायला पाहिजेत. कारण आपण जसं म्हणतो तसं की ताप येणं म्हणा किंवा चक्कर येणं ही अत्यंत कॉमन लक्षणं आहेत जी कुठल्याही आजारांमध्ये पटकन दिसून येऊ शकतात साधारण. तर मग अशा वेळेला आपण कुठल्या गोष्टींवरती स्पेसिफिकली कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे आपण जर ब्रेस्ट कॅन्सरशी संबंधित म्हटलं तर. कसं आहे कुठलाही कॅन्सर जो आहे ते नंतरच्या वेळेला जो पसरतो त्या पसरायच्या काही कॉमन साईट्स ठरलेल्या आहेत. समजा ब्रेस्ट कॅन्सर आहे, सुरुवातीची ट्रीटमेंट झाली, नंतरच्या वेळेला रिकरन्स होईल त्यावेळेला तो एक तर चेस्टमध्ये लंगमध्ये होईल, बोन्समध्ये होईल आणि ब्रेनमध्ये होईल. आता ब्रेनमध्ये असेल पसरलेला आजार तर त्याची लक्षणं आहेत चक्कर येणं, डोकेदुखी किंवा पॅरालिसिस. जसं मी सांगितलं एक केस आजार अजून वाढला की पॅरालिसिस येणं, ज्या शरीराच्या भागावर मेंदूचा तो भाग काम करतोय त्याच्यावर परिणाम होणं किंवा विजन जाणं, ऐकायला यायचं बंद होणं अशी लक्षणं दिसून येऊ शकतील. बोन्स मध्ये आजार असेल तर बोनी पेन चालू होतील म्हणजे खूप तीव्रतेच्या वेदना सुरू होतील. लिव्हर मध्ये असेल तर लिव्हर मध्ये दुखणं किंवा मग कावीळ होणं लॅटर स्टेजेसमध्ये. लंग्स मध्ये असेल तर छातीत पाणी होणं जसं आपण या केसमध्ये बघितलं, छातीत पाणी होणं आणि दम लागणं आणि खोकला, न थांबणारा खोकला, अशी लक्षणं दिसली की रुग्णानं विचार करायला पाहिजे आणि त्या ट्रीट करणाऱ्या डॉक्टरने पण विचार करायला पाहिजे की या रुग्णाला आजार पसरलेला असू शकतो. आणि ते पाहण्यासाठी एक पर्टिक्युलर टेस्ट आहे ती म्हणजे होल बॉडी पेट स्कॅन. जनरली होल बॉडी पेट स्कॅन मध्ये आजार कोणत्या कोणत्या भागामध्ये पसरला असल्यास ते दिसून येते किंवा काही वेळेला बोन मध्ये जर आजार पसरला असं शंका आली तर आपण बोन स्कॅन करू शकतो. अशा प्रकारच्या चाचण्या करून किंवा तुम्ही म्हणताय तसं की डॉक्टरांनी सुद्धा जे डॉक्टर ट्रीट करतायत त्यांनी सुद्धा आणि रुग्णांनी सुद्धा थोडंसं स्पेसिफिकली बघितलं पाहिजे की आपल्याला चाचण्या करणं जास्त महत्त्वाचं आहे. स्पेसिफिकली तर बघायला पाहिजेत पण चाचण्या पण करायला पाहिजेत त्यातून एक्झॅक्ट डायग्नोसिस होईल. नक्की. आणि त्या दृष्टिकोनातूनच मला वाटतं पुढचे उपचार घेणं लगेच उपचार घेणं रादर तेही सोपं जाऊ शकतं. आपण मॉडर्न होमिओपॅथीच्या या उपचार पद्धतीतून अशा प्रकारचे आजार बरे करतोच आहे. रुग्णांचे अनुभव आपण ऐकतोय. ब्रेस्ट कॅन्सर विषयी आपण चर्चा केलेली आहे पण मी म्हटलं असं कॅन्सर खूप मोठा विषय आहे आणि खूप प्रकारचे खूप ऑर्गन्स जवळपास मला वाटतं तुम्ही म्हणाला तर तसं
तसं सगळ्या ऑर्गन्समध्ये कॅन्सर होऊ शकतो शरीरातल्या, तर त्या दृष्टिकोनातनं मला तुमच्याशी चर्चा करायची आहे. परंतु आज वेळेअभावी आपण आत्ता इथेच थांबणार आहोत. आज तुम्ही इथे आलात, या विषयावरती एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. जसं म्हटलं तसं कॅन्सर हा विषय खूप मोठा आहे, त्याच्यावरती डॉक्टरांकडनं मार्गदर्शन आपण पुढच्या काही भागांमध्ये घेत राहणार आहोत. आत्ता या विषयासह आरोग्याचं मॉडर्न युगमध्ये इथेच थांबतोय. नमस्कार. कवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 937272800. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. वेबसाईट www.modernhomeopathy.co.in. आमचा ईमेल आयडी आहे info@modernhomeopathy.co.in. मॉडर्न होमिओपॅथी 8009@gmail.com. मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने हांणी कॅन्सर दुयेसाचेर केल्ले मार्गदर्शन तुम्ही पळयलें. इश्टानो, भलायकीचे मॉडर्न युग ह्या कार्यावळीन फुडल्या भागान तुमकां डॉक्टर विजय कुमार माने कॅन्सर दुयेसाचेर आनीकय मार्गदर्शन करतले. तेन्ना खर दुयेस आनी ताचे वेले मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार हाचे खातीर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग.